बॅक टू लोकमत सखी. रोज चेहरा टवटवीत दिसावा, फ्रेश असावा, डल दिसू नये यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करतो ना, पण त्याचा फायदा नक्कीच होतो का? किंवा तर तुम्हाला कधी कधी वेगवेगळे उपाय करायला तितका वेळ आणि तितके पेशन्स सुद्धा नसतात. म्हणूनच आज मी तुम्हाला एक बेस्ट, सोपा आणि झटपट करता येईल असा उपाय सांगणार आहे. तुम्हाला इन्स्टंट ग्लो मिळवण्यासाठी नक्कीच मदत होईल. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त 3 पदार्थ वापरून घरच्या घरी त्वचेला तजेलदार, अधिक सुंदर कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. उपाय सांगण्याआधी त्याचे फायदे जाणून घ्या, म्हणजे आम्ही हा व्हिडिओ का करतोय ते तुम्हाला सहज कळेल. तर आम्ही जो उपाय सांगणार आहोत त्याचे फायदे असे आहेत. त्वचेवर छान चमक येते, शिवाय स्किन ही ग्लोईंग दिसते. डोळ्यांखाली डार्क सर्कल्स, काळी वर्तुळ असतात ती लवकर कमी होतात. चेहऱ्यावरची त्वचा एक समान दिसू लागते. त्वचेचा पोत सुधारण्यासाठी सुद्धा मदत होते. आता इतके सारे फायदे आहेत म्हटल्यावर उपाय करून पाहणार ना तुम्ही? चला तर मग पाहूयात उपाय काय आहे. आता मी तुम्हाला एक फेस पॅक सांगणार आहे. सोपं आहे, जास्त काही तुम्हाला किचकट काम नाही आहे त्यामध्ये. तुम्ही सुद्धा ते सहजपणे ट्राय करू शकताय. हे ब्युटी फेस पॅक आपण याला म्हणूयात. हे तयार करण्यासाठी आपल्याला फक्त 3 गोष्टी लागणार आहेत. हा उपाय करण्यासाठी एका बाउलमध्ये 4 चमचे कोरफडीचं गर घ्या. त्यामध्ये 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूल कट करून टाका. आता त्यात अर्धा चमचा कॉफी ॲड करा. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गेस वॉट, तुमचा लेप तयार आहे, फेस पॅक तयार आहे. हा चेहऱ्याला लावून मसाज करा. 5 मिनिटं हळूहळू हाताने मसाज करा. 15 ते 20 मिनिटं तसंच ठेवा, मग चेहरा वॉश करून घ्या. हा लेप तुम्ही हवाबंद डबीत घालून फ्रिजमध्ये ठेवला तर तो 5 to 6 डेज सहज राहील. हा लेप तुम्ही फेस मास्क किंवा तर डे क्रीम म्हणूनही वापरू शकता. हा फेस पॅक तुम्ही ट्राय नक्की करा. वीकली 2 वेळा जर असं केलं तर उत्तम. तुमच्या स्किनवरची जी घाण आहे ती लवकर क्लीन होईल. नॅचरली तुमची स्किन ग्लो करेल. शिवाय तुम्हाला काही वेगळे एफर्ट्स तुमच्या स्किनवर घ्यायची गरज पडणार नाही. आणि सोबतच कोणतेही केमिकलयुक्त प्रोडक्ट्स तुम्हाला स्किनवर अप्लाय करायची गरज यामुळे अजिबातच पडणार नाही. सो त्यामुळे हा उपाय नक्की ट्राय करून पहा. हा उपाय ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला कसा इफेक्ट आला आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजवरती जाऊन आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड बरेचसे व्हिडिओज आम्ही केलेले आहेत, ते तिथे जाऊन पाहू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही सांगायचं असेल, काही सुचवायचं असेल, काही विचारायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर लोकमत सखीचं व्हॉट्सॲप नंबर दिसत असणार आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करून आम्हाला ते विचारू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळे आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. पाहत रहा लोकमत सखी.